श्री गुरुदेव मंगलमूर्ति भोला श्रीपाद श्री श्री ठीक है श्रीमद्सद्गुरु श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज विरचितम् अघोरस्तोदरनाम संकटानं स्तोत्रं सम्पूर्णं श्री गुरुदेव तापत्रयामे मम देहतापला विश्रांती कोणी नचदेत सेमला दैवे तुझे पदलाभले मला रक्ता कृपा सांगिदे नमो तुला कामादी षड्वैरी सदैव पीडिती दुर्वासना अंग सदैव ताडिती राता तुझ्या कोणी न भेटला मला दत्ता कृपा सांगिदे नमो तुला देवी अहंता जगली न मोडवे गृहादी स्त्री ममता न सोडवे त्रिता पदावा न कोळी तो मला दत्ता कृपा सांगिदे नमो तुला अंगी उठेहा अविचार दुर्धर तो आमुचे हे बुडवीत ते घर पापे करोनी जाळीतो त्वरे मला दत्ता कृपा सांगिदे नमो तुला तुझी कृपा सागर माय बाप तू विश्वरे तू हरिपाप तापतो न तुझ वासोनी दयाळू पाहिला दत्ता कृपा सांगिदे नमो तुला दारिद्र्य घ्यावे तुझ पोळता तया श्री द्यावया टोळीची वेद चिन्मया तया परी पाही दयाळ तू मला दत्ता कृपा सांगिदे नमो तुला प्रेताची तू वाचविची दयाघन काटाची तू पल्लवाणची मन हे आठवी तरी जीव कोमला दत्ता कृपा सांगिदे नमो तुला या अष्टके कविती तयावरी कृपा करी हातवरी तयाचरी साष्टांग घालू प्रणिपात बापुला दत्ता कृपा सांगिदे नमो तुला इति श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमत् सद्गुरु श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज विरचितम् कृपाहस्त स्तोत्रं सम्पूर्णं श्री गुरुदेव दत्त आता विश्वात्मके देवे येने वाक्यज्ञे तोषावे तोषोनी मधर्यावे असाय दानवे जे खळांची व्यंकटी सांगो तया सत्कर्मी रतिवाणो भूता परस्परे गतो मैत्र जीवांचे दुरितांचे विरजावो विश्वस्वधर्म सूर्ये पाहो देवांची रतुते राहो राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांडियाळी अनवरत भूमंडळी भेट तू भूता चला कल्पतरुंचे आरव चेतना चिंतामणीचे आव बोलते ते अर्णव शांते चंद्रमेचे आराधन मार्तंड ते तापहीन हे सर्वांनी सदा सजन सोयले होतो किंबहुना सर्वसुखी पूर्ण होनी लोके भजितो आदि पुरुषी
अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये नृत्यानुष्ठविधये ओवावेची येथ मनेशी विश्वेश्वराहो हा होई न दानुपसाहो निर्णेवरे ज्ञानदेवो सुखियाचारा ओम शांती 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त मला पण त्या तिने आल्यात आल्यात की बघितले सांगितले हां दत्त महाराजांचे हे काय अभिषेक पाटील जरा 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 पण आणि आतमध्ये घेऊ सोडण्यापेक्षा इथून घेऊया जड आहे तो ऑर्गन बघू काय
चला झालेले पुढे झालेले पुढे चला वेळ
पुढे थोडं थांबा 2 मिनिटं थांबा हा मागणं काढा हे वरती करलो होतं मागणं काढा काय म्हणतोय गर्दी जरा कमी होते थांब थांब एकच मागे मागे लोकांना दर्शन आणि ते शिकवलं तो करायला लागल्यावरती स्वामी महाराज त्याच्याकडे विचारले म्हणजे असं नव्हतं की मला काही येत नाही मला तुम्हाला येत नाही मी दाखवतो मी शिकवतो तशीच खिलरवाड्याची गोष्ट आहे खिलरवाड्याला स्वामी महाराजांना वेळ मिळाला तिथून पूर्ण भिंत अशी असायची त्याच्यावर कोळशाने श्रीदत्त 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 असं लिहित बसायचे वेळ मिळाला कोणाची उघडीत गप्पा मारणं वगैरे काही नाही श्रीदत्त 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 तर एक त्यांच्या तिथे आले म्हणे महाराज माझी बहीण आहे पण काय झालं तुला माहित नाही पण कमरेपासून पायापर्यंत तिथं काही हलनचलन होत नाही विचार करत म्हणे परवा झाले महाराज गुजराती बोलायचे मराठीतच बोलायचे किंवा संस्कृतमध्ये बोलायचे परवा झाले नाही आश्चर्य वाटलं परवा झाले इतके डॉक्टर झाले हे झाले ते झाले
कधी बाई असंही नाही ना तसंही परवा चालेल बरं म्हणे बघू आता म्हणतात झाले 2 दिवस झाले आणि इतका सगळा पाऊस पडला त्या लाचरस म्हणून गाव आहे मुर्डेश्वर पासून 30 किलोमीटरवरती आहे का पाऊस पडला की गावातला तलाव फुटलं ना लोकांच्या घरात पाणी शिरा झालं आणि सगळे पळायला लागले तिच्या घरातले सुद्धा मुलगा सून सगळे पडून गेले आता मला वाचवा करून ती जी उठली निवडली ते त्या दिवसापासून दौडायला लागले परम दिवसे चालते तर परम दिवसे ती दौडायला लागली अशी संतांची वाणी आणि सिद्धी प्राप्त झालेली होती महाराजांना ते म्हणतील तसं होत होतं आणि त्यांनी ठरवलं की आता आपण नर्मदे किनारी जाऊ आणि तिथेच आपलं देह संपवू आणि आणि ते गरुडेश्वरी आले स्वामी महाराज गरुडेश्वरी एक चातुर्मास केला आणि स्वामी महाराजांचं जीवन काय फक्त माणगावचा झाला जन्म आणि गरुडेश्वरी संज्ञा समाधी माणस ग्रामे जनकी असते टेंबे नामे जोर येते अगदी गोत्र जगदीशात्मन वासुदेव आणि मग गरुडेश्वर यत्पाद पासुनाम जातम गरुडेश्वर विधिवतम भूवैकुंठम समाख्यातम वासुदेव नमः आज माणगाव आणि गरुडेश्वरी स्वामी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमी आहेत आणि दत्त स्थानाची महत्वाची गणली जातात भारतातली त्याच्यात माणगावचं नाव आहे आणि गरुडेश्वरचं नाव अमेरिका असो ऑस्ट्रेलिया असो कॅनडा असो जिथे जिथे आपले भारतीय लोक गेलेले आहेत तिथे तिथे स्वामी महाराजांचे उत्सव होत असतात तिथे गुरुचरित्राची पारायणा होतात तिथे स्वामी महाराजांचे जन्मोत्सव होतात असं संपूर्ण जगामध्ये माणगाव किती छोटं आहे त्याचं नाव झालं गरुडेश्वर किती छोटं आहे त्याचं नाव झालं म्हणजे गरुडेश्वर आणि माणगाव दत्तसंप्रदायाच्या लोकांना माहीत नाही असं नाही आणि अशा संतांचं इतक्या पवित्र संतांचं आचरणनिष्ठ मी असं म्हणतो की कितीतरी वेळा त्यांना भिक्षा मिळाली नाहीये 36व्या वर्षी माणगाव सोडलं आणि 60व्या वर्षी देह सोडलं 24 वर्ष त्यांनी भिक्षा मागितली त्याच्यातली जवळजवळ म्हणजे 9 का 10 वर्ष सतत नाही पण 9 ते 10 वर्ष त्यांना भिक्षा मिळाली नाहीये गुजरातमध्ये जेव्हा चातुर्मास केला त्यांनी द्वारकेला तिथे द्वारकेला जाताना द्वारकेला राहिलेले असताना ते दक्षिणी ब्राह्मणाकडे आणि ज्याच्याकडे अग्निहोत्र असेल त्याच्याकडे भिक्षा घ्यायचे तर तिथे सगळे गुजराती ब्राह्मण कोणाची भिक्षा महाराजांना चालायची नाही मी सत्य तुम्ही टीका करतो ना मूळ ग्रंथ माझ्याकडे नाही नसता तरी काही आम्ही सांगतो ना मूळ ग्रंथ नसताना टीका लिहिली 21 अध्यायाची टीका प्रभात पाठवून झालेली उरलेली द्वारकेला लिहिली आणि अशा रीतीने त्यांनी द्वारकेचा चातुर्मास सुद्धा भिक्षा न मिळताना उपाशी राहून सुद्धा हे कार्य केलं म्हणजे त्यांना कधी उपास नसल्याने आपल्याला एक दिवस सोमवारी उभारतो आणि चतुर्थी गेली हा सोमवारी रात आहे संध्याकाळी थोडासा कसं करायचं हे आपल्याला सगळे प्रश्न पडतात पण त्यांना कधी हा प्रश्न नाही माझा नाही आणि ठेवून दत्तनाम आणि दत्तनाम हे त्यांचं भोजन होतं असं म्हटलं तरी हरकत नाही अशा या 16 संतांनी म्हणजे आद्य शंकराचार्यांच्या नंतर तितकं सनातन धर्माचा प्रचार करणार आणि तितकं संस्कृत साहित्य निर्माण करणारा दुसरा संन्यासी झालेला नाही हे स्वामी महाराजांचं खूप मोठं योगदान आहे आणि शंकराचार्यांचं तर कसं वयाच्या 10व्या वर्षी त्यांनी घर सोडलं आणि मग संन्यास घेतला 35व्या वर्षी देह सोडला पण स्वामी महाराजांनी तर वासुदेव शास्त्री वासुदेव बुवा गृहस्थाश्रमही सांभाळला ब्रह्मचर्याश्रमही मग वानप्रस्थाश्रम आणि मग संन्यासी हे 4ही आश्रम ज्यांनी निभवले अतिशय उत्कृष्टरित्या त्याचं पालन केलं असा संन्यासी असा चतुरस्त्र माणूस हिंदुस्थानच्या दत्त संप्रदायात दुसरा माणूस नाही
आणि म्हणूनच सर्व ठिकाणी वासुदेव महाराजांचे जे शिक्षक तिथे वासुदेव महाराजांचे शिक्षक सुद्धा तुम्ही बघा तिथे फोटो लावले ते मुळवणे महाराज आहेत, गंगावधूत महाराज आहेत, नाना महाराज आहेत, गांधा महाराज आहेत. नाना महाराज मुळवणे महाराजांना महाराजांनी सांगितलं की मला दीक्षा आहे, मला ये भेट महाराज मी घे माझ्या मागे. महाराज निघाले कोल्हापूरून चालत चालत हे मुळवणे महाराज चालत विचारलं की पुढे आत्ताच गेले पुढे महाराज. 47 दिवस मुळवणे महाराज चालत होते. मुळवणे महाराजांचं तुम्हाला योगी योग बलवान होते स्वामी महाराज ठेवलं. पण 47 दिवसांनी हवनूरला भेट दिली. 47 दिवस महाराजांनी चालवलं त्यांना आणि हवनूरला मुळवणे महाराजांना त्यांनी जे काही मंत्र द्यायचे ते दिले. पण मुळवणे महाराज म्हणाले स्वामी महाराज मला दत्तदर्शन करायचं. स्वामी महाराज म्हणाले दत्तदर्शन तर छोटी गोष्ट आहे, अवघड असतं ते दत्ताला बोलवून. नाही स्वामी महाराज तुम्ही जर ठरवलं तर मला दत्तदर्शन होईल. स्वामी महाराजांनी विचार करा बस डोळे मिळतो आणि आता माझ्याकडे फक्त बघ. आणि त्यांच्याकडे बघितल्या मुळवणे महाराजांना त्या दत्तपीठात आले आणि ते किती 5-10 सेकंद आणि महाराज पुन्हा जसे होते तसे. मुळवणे महाराज म्हणून महाराज पुन्हा एकदा तू चित्र आहे, तुला जे दिसतं ते चित्र काढ. आणि वासुदेव निवासीची पुस्तक आहे त्याच्यात दत्ताचा जो फोटो येतो एक तो सुद्धा स्वामी महाराजांनी केलेलं दर्शन. म्हणजे शिष्य सुद्धा किती भाग्यवान. बरोबर रंगवधूत महाराज वाडीला असताना मुंज झाल्यावर त्यांची आई आणि मोठी दर्शनाला आले. आता लहान होतं ते तेवढं महाराजांना शिवले. महाराजांना शिवल्याचं काय घाबरायचे लोक महाराजांना आणि इतके कडक काम. त्यांच्या आई म्हणाले तिथे जाऊ नको आणि माफ करा माझा मुलगा आहे, माझा मुलगा आहे. आणि महाराजांनी रंगवधूत महाराजांना मांडीवर बसवलं आणि डोक्यावर हात ठेवला. त्यांना संपूर्ण ब्रह्मांडाचं दर्शन करतो. आणि रंगवधूत महाराज म्हणाले माझं डोकं तर माझ्या गुरुच्या मांडीत आहे, हे तुम्हाला दिसत आहे अवधूतचं धड आहे, लोक नाहीच आहे. आणि जे मी काही कार्य करतोय ते त्यांनी ठेवलेल्या हातामुळे करतोय. आज गुजरातीमध्ये स्वामी महाराजांच्या ठेवलं दत्त साहित्य त्यांनी निर्माण केलं आणि त्यांचे दत्त बाबांचं अतिशय प्रसिद्ध आहे. अनेक त्यांचे स्तोत्र आहे, गुरु लीलामृत आहे. तर असं कार्य असे शिक्षक गांधा महाराज गुजराती आले. गांधा महाराजांना डोंगरे बरोबर 5-7 चतुर्काम गांधा महाराजांनी त्यांच्याकडून केले. गांधा महाराजांनी आशीर्वाद महाराज तुमचं चरित्र जायचं. पण महाराज असेपर्यंत तर काही लिहून घेतलं नाही. पण म्हणजे पुढं केलं त्यांनी गुरुमुखी केलं. आणि स्वामी महाराजांनी गंगावधूत महाराजांना आदेश दिला की अरे त्या गांधाने माझं चरित्र लिहिलं तू जरा पहा तपासणे आणि मग छापाला दे. मग महाराजांनी जे गंगावधूत महाराजांचं सगळं चरित्र वाचलं त्याच्यात ज्या काही चुका होत्या त्या सुदृढ मोठं गुरुमुखी चरित्र नावाचा ग्रंथ. एवढा मोठा ग्रंथ 21 दिवस लागतात पायाने करायचे. स्वामी महाराजांचं चरित्र पण ऑथेंटिक आणि पहिलं चरित्र ते आहे. महाराजांचं चरित्र कोपरकरांनी लिहिलेलं आहे. जे कोपरकर शेवटी त्यांच्याबरोबर होते. महाराजांनी समाधी ज्या दिवशी घेतली ते सकाळी स्नान करून आले महाराज लवकर. महाराज 8 वाजता बसायचे बरोबर येते. 8 ते 10 लोकांना दर्शन आणि लोकांचे जे काही प्रश्न असतील त्याची उत्तरं दे. आणि लोकांना मार्गदर्शन करायचे. आणि त्या दिवशी सकाळी 6 वाजता महाराज त्यांच्या झोपडीच्या बाहेर बसले होते. कोणतं हे आहे कोपरकडे आणि नमस्कार केला. स्वामी महाराज आज इतक्या लवकर
तुम्ही बघता मला काही शरीर संपलंय काय करणार 8 ते 10 मिनिट आता प्रवचन बोलायलाही त्रास होतो मग एवढ्या लवकर आज पहिल्यांदा आयुष्यात माझ्या सिद्धीचा वापर केला वायू वेगाने गेलो स्नान केलं ना वायू वेगाने आलो आता मला आमचं काही खरं नाही तुम्हाला माझी एवढी सेवा केली काहीतरी देतो मी तुम्हाला महाराजांनी स्वतःच्या खांद्यावरती छाती काढली आणि त्याच रात्री स्वामी महाराजांनी भगवतीची लेह ठेवला ती छाती दापोली म्हणून जे गाव आहे तो माणूस आहे दापोली गेटच्या जवळ कुठेतरी त्या त्याचं ती छाती तिथे ठेवून त्याची तिथे त्यांनी पूजा करायची आणि मग दत्त मंदिर बांधलं अजूनही ती छाती त्या दत्त मंदिरात आहे पण आता जरा जीर्ण झालेली आहे पण कधी जमलं तर त्या छातीचं दर्शन करा स्वामी महाराजांची एकही वस्तू आमच्याकडे नाही आहे आणि मांडवाला पण आणि त्यांची कुठली वस्तूचा संग्रह नाही काही ठेवायचं नाही काही करायचं नाही आणि स्वामी म्हणाले आता माझं आयुष्य संपलंय मला काहीच करायचं नाही दत्त महाराजांनी सांगितलं तुम्हाला काही करायचं नाही पण आम्हाला भगवती लीला करायची तर आमचं मंदिर बांधा तुम्ही महाराज तुम्हाला किती मंदिर बांधवतात माणगावाला बांधवलं इथे कुठे माझ्याकडे काही मूर्ती वगैरे काही नाही मग तुम्हाला सोनाराने बोलवलं का एक मूर्ती दिली त्याची मूर्ती घेऊन मंदिर बांधलं स्वामी महाराजांना नागराज झाला आणि एवढंसं छोटं मंदिर महाराजांनी बांधलं आणि एक दत्त जयंती त्याच्यात झाली एक चातुर्मास गरुडेश्वरी झाला महाराजांचा त्याच्यात ब्रह्मानंद सरस्वती आणि शंकराचार्यांचे एक शिष्य असे 3 संन्यासी होते पहिल्या चातुर्मासात एकच चातुर्मास महाराजांनी केला होते त्याच ब्रह्मानंद सरस्वतींनी मग आपलं मंदिर बांधलं गरुडेश्वर नवं आणि कारंजाचं मंदिर जे आहे तेही ब्रह्मानंद सरस्वतींनी बांधलं असे ते ब्रह्मानंद सरस्वती ना स्वामी महाराज एकत्र होते असे ते ब्रह्मानंद सरस्वती स्वामी इतके स्वामी महाराजांना मानायचे नेल्लोर म्हणून एक गाव आहे त्या नेल्लोर गावामध्ये त्यांनी सांगितलं स्वामी महाराज मला घेऊन गेले पण महाराज इथे तुम्ही दत्त मंदिर बांधले तुमच्या हस्ते मंदिराचं उद्घाटन करा महाराज म्हणे करणार नंतर दत्ताचं होईल तुम्ही पण आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि त्या नेल्लोरला महाराजांनी दत्त मंदिर बांधलं आता गोदावरी नदीच्या काठावर येते आणि इतकी वर्ष झाल्यामुळे मी दोन ते मंदिर खाली केले त्याच जागेवरती शृंगेरीच्या शंकराचार्यांनी दत्त मंदिर बांधले दत्त मंदिर शंकराचार्य आणि सरस्वती आता त्यांचं असतं ते आहे पण ते खाली पायऱ्या उतरून गेलं जिना उतरून ते खाली स्वामी महाराजांनी स्थापलेले दत्त मंदिर आणि हे पादुका आहे लोक आजूबाजूचे लोक त्या ठिकाणी जाऊन महाराजांनी जे दत्त स्थापले तिथे गुरुचरित्राचं पारायण करतात वर कोणी करत नाही हे स्वामी महाराजांचं कार्य किती होतं की पिठापूर श्रीपाद वल्लभांचे जन्मस्थान पुरवपूर श्रीपाद वल्लभांचं समाधिस्थान कारंजा मुख्य सरस्वतींचं जन्मस्थान ही सगळी स्थानं चातुर्मासाच्या वेळेला फिरता स्वामी महाराजांनी शोधलेली आणि पूर्वपूर्वचा खास त्यांनी सांगितलं तर श्रीपाद वल्लभांनी सांगितलं तुम्ही आम्ही वेगळे नाही तिथे एक चातुर्मास आहे पिठापूरला राहिले पिठापुरे शोधून काढलं कारंजाला शोधून काढलं आणि कारंजाला जाताना त्यांची आणि गजानन महाराजांची भेट झाली आता लिहिलं का गजानन महाराजांच्या पोटी समोरासमोर पाहिलं त्यांनी आणि निघून गेले स्वामी महाराजांनी त्यांना असं सांगितलं तुम्ही कारंजाला लागतो आणि तिथे पूर्वी मी त्यांच्यापैकी एखादा सांगितलं होतं पण ते भेटले नाही मला पुन्हा जातो पुन्हा गेले ते भेटले नाही आणि त्यांच्या पत्नी भेटल्या त्यांनी हा पुन्हा आहे तिथे या खोलीमध्ये मुझे सरस्वतींचा जन्म झाला पण मुझे सरस्वती दाखवत त्यांना चित्र
हे धर्मस्थान त्यांनी ठरवून काढले. म्हणजे दत्त संप्रदायासाठी किती कार्य स्वामी महाराजांनी केलंय की आज आपल्याला श्रीपाद श्रीवल्लभ श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. तर माझी तब्येत बरी नव्हती, सर्दी खोकला, बोलायला त्रास होईल, पण महाराजांनी जे बोलवून घेतलं त्यांनी आपल्यासमोर सांगितलं. स्वामी महाराजांचं अखंड नामस्मरण चालू असायचं. तसं आपणही इथे करतो, दिगंबराचा जप करतो, पण आपल्या घरी सुद्धा आपण हा करावा. आणि श्रीपाद श्रीवल्लभ तो स्तोत्र आधी म्हणायचे, मग दत्तबाबांनी म्हणायचे आणि पुन्हा श्रीपाद श्रीवल्लभाचं स्तोत्र म्हणायचं. म्हणजे एक संपुट, अशी 11 संपुट तुम्ही 11 वरी केली तर तुमचं जे काही काम असेल, जी काही इच्छा असेल ती पूर्ण होईल. इतकी ताकद या संपुटामध्ये आहे. आपल्याला ज्यांनी युक्त होईल तिथं संपूट करायचा प्रयत्न करा, दिगंबराचा जप करा आणि घोरात कट्टात रोज म्हणा. घोरात कट्टाने आपली कट्ट ना ठेवली तरी मला माहिती नाही, पण लोकांचं आपल्यामुळे कल्याण होईल. आणि धर्मे प्रीतीम धर्मदेव देव भक्ती, धर्माबद्दल प्रीती निर्माण होईल आणि संगती मिळेल आणि मुक्ती म्हणजे भोगही मिळतील आणि भोग मिळाल्यानंतर मुक्ती पण मिळेल. असं उत्तम हे महाराजांचं जे चरित्र आहे, स्तोत्र आहे, ते आपण म्हणत जा. इतक्या वेळा म्हणता येईल तितक्या म्हणा. आपल्याला पूर्ण आनंद देणार असेल स्तोत्र आहे हेही आपण म्हणा. आणि माणगावला दर्शनाला येतात तसं गरुडेश्वरी पण या. आणि गरुडेश्वरीला आमच्या आधीने आमची ट्रस्टी मंडळ काम करतं तेही बघा. कारण ही 2 जागा म्हणजे खरोखरीच काशी यात्रेचं पुण्य. हे 2 तर 4 धाम आहे. तुम्ही जर गरुडेश्वर, माणगाव, नारेश्वर गेलं तर 4 धामची यात्रा केल्यासारखं पुण्य. आणि जवळ आहे, येऊ शकता. आपण अवश्य गरुडेश्वरी या असं निमंत्रण देतो. आणि माझ्यावर प्रेम ठेवणे मला सांगतात की 2 शब्द बोला. मी ते सांगतो, मला काही मी काही बघता नाही, तुमच्यासारखा साधा बघतोय. पण महाराज बोलून गेलं, त्यांची इच्छा होती की नाही गवारी करून बोला. म्हणून इथे आपल्यासमोर मला स्वामी महाराजांच्याबद्दल सांगतात. त्याबद्दल इथल्या ट्रस्टी मंडळांचे आभार मानतो. आणि मी जे काही बोललो चांगलं जे वाटलं आपल्याला ते स्वामी चरणाचं आहे आणि जे वाईट वाटलं ते माझ्या मेंदूच आहे. अवधूत चंदनश्री. महाराजांच्या समाधिस्थान गरुडेश्वर सरकारांचे न्यायालयीन गवारीकर यांचा पुराण प्रवचन त्याचा आपण लाभ सर्वांनी घेतलेला आहे. आता त्यांनी वयोमानानुसार निवृत्ती घेतली आहे, परंतु बरीच वर्ष त्या ठिकाणी त्यांचे करत होते. महाराजांचे खूप गोष्टीरूप इतिहास त्यांना माहीत आहे, आम्ही ऐकले. त्यामुळे आम्ही त्यांनी म्हणून हे सगळे सांगत असतात. संस्थेने त्यांना पुराण वाचनासाठी म्हणून किंवा प्रवचनासाठी विनंती केली होती. त्यानंतर त्यांचे प्रवचन आपण एकत्रित त्यांनी नोंद केलेलं आहे. त्यानंतर कीर्तनोत्सवाला सुरुवात होणार आहे. महाराजांचा जन्मदिन होणार आहे. बाटवडीकर म्हणतात कीर्तन होईल, सर्वांचा लाभ घ्या. त्यानंतर जन्मोत्सव होईल. जन्म झाल्यानंतर महाराजांचं दर्शनासाठी म्हणून बाळ फिरवलं होणार आहे. त्यावेळी दर्शन घ्या. त्याचवेळी आपल्याला जी पुष्पार्पण करायची आहे ती करा. त्यानंतर दर्शन दर्शन पंचपदी होईल. त्यानंतर पूजन आणि कीर्तनाची आणि बाळाची आरती एकत्र होईल.
आणि त्यानंतर शिंतोडा प्रसाद या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. ते जन्मोत्सवाचा कार्यक्रम सुरू असताना कृपया सर्वांना विनंती आहे की आपण कुठं कोणी उठून उभं राहू नये. बाळ ज्यावेळी आपल्याकडे त्याचं दर्शन घ्यावं एक नम्र विनंती आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव
Thank you.
खासदारांना नमस्कार करतो आणि इथे उपस्थित असलेले पुरोहित असो, कीर्तनकार असो, प्रवचनकार असो, या सर्व विद्वानांना नमस्कार करतो. आणि आजच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं कीर्तन आणि श्रवण अशा दोन प्रकारच्या भक्ती मार्गातून स्वामी महाराजांची सेवा आपण सर्वांनी मिळून करूया. पूर्वरंगाकरता आधार म्हणून स्वामी महाराजांनीच लिहिलेला अभंग. प्रत्येक वेदाला एक उपांग आहे, त्याला ब्राह्मण असं म्हणतात. त्या वेदांचं असलेलं अंग त्याला ब्राह्मण म्हणतात. तसं ऋग्वेदाचा ब्राह्मण ऐतरेय ब्राह्मण. या ऐतरेय ब्राह्मणाचा सर्वसामान्य लोकांना कळावेत त्यामधल्या काही गोष्टींचा लोकांना उपयोग व्हावा याचा विचार करून स्वामी महाराजांनीच त्या ऐतरेय ब्राह्मणावर 23 अभंग लिहिले. त्यातला एक अभंग आहे, पुण्यकर्म व्हाया पिता योजितया कृतकृत्य काया स्वये सोडी. तुम्ही आम्ही मनुष्य म्हणून जन्माला आलो. बाकीच्या प्राणी मात्रांपेक्षा एक विशिष्ट प्रकार आपल्या माणसाला, मनुष्याला भगवत कृपेने, म्हणजे भगवंतानेच दिलाय, मिळालाय म्हणण्यापेक्षा भगवंताने दिलाय असं म्हणूया. ते म्हणजे बुद्धी. बाकीच्या प्राणी मात्रांपेक्षा तुम्हा आम्हाला सत्सद विवेक बुद्धी आहे. म्हणून इतर सगळ्या प्राण्यांपेक्षा सुद्धा मनुष्य प्राण्याला या सृष्टीवर जरा महत्व आहे. असा महत्वाचा असलेला या सृष्टीतला एक घटक म्हणजे तुम्ही आम्ही मनुष्य. त्याचं कारण फक्त बुद्धी. पूर्वरंगाकरता जे पद घेतलंय, पुण्यकर्म व्हाया पिता योजितया कृतकृत्य काया स्वये सोडी. ढोबळ वरच्यावर अर्थ जर बघायचा म्हटला तर आपल्या काही रूढी परंपरा कुटुंबामध्ये, आपल्या घराण्यामध्ये, कुलामध्ये ज्या सुरू आहेत त्या तशाच्या तशा सुरू राहाव्यात आणि त्यातून अर्थातच भगवंतांची सेवा, आपल्या कुलदेवतेची सेवा आणि आपल्या घराण्याची परंपरा या सगळ्या जपण्याकरता म्हणून पहिल्यांदा पिता योजितया. आपली पिता याचा अर्थ आमचे वडीलच असा नको घेऊ. आपली वडीलधारी मंडळी जी आहे त्या वडीलधाऱ्या मंडळींनी जे काही आपल्या कुटुंबामध्ये परंपरा, पारंपरिक ज्या काही पद्धती ठेवल्या आहेत त्या सगळ्या पद्धतींचा विचार करत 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 त्या सगळ्या बघत पुढची पिढी तयार होत असते. आणि त्या पुढच्या पिढीने आपण जसं चालू ठेवलंय तसं सगळं व्यवस्थित आहे असं ज्यावेळेला मागच्या पिढीला कळतं त्यावेळेला कृतकृत्य काया स्वये सोडी. आता मी जसं चालू ठेवलंय तसं त्या तसं पुढे चालू राहणार आहे अशी एकदा आपल्या मनाची खात्री झाली. अर्थात भगवंताबद्दलचं प्रेम, त्याच्याबद्दलची आस्तिकता हे ज्या कुटुंबामध्ये आहे त्यांच्या करता माझे विचार जरा पटतील असे असतील. त्या पद्धतीने सगळं तसंच्या तसं व्यवस्थित चालू राहिलं की आपल्या पूर्वजांना, म्हणजे आमच्या अगोदरच्या पिढीला आपला देह ठेवताना निदान हे सगळं असंच्या असं जसं आम्ही केलं तसं पुढे होणार आहे या समाधानातून. बाकी काय असतं, शारीरिक क्लेश आहेत, त्रास आहेत, आजार आहेत, ते प्रत्येकाला आहेतच. पण मानसिक समाधानाच्या दृष्टीने या सगळ्या पद्धती, प्रथा कशा चालू राहणार आहेत असं एकदा आम्हाला कळलं की आम्हाला मागे वळून बघताना किंवा पुढे बघताना त्रास होणार नाही. बस हे असं चालू राहणार आहे याचा आनंद होतो, समाधान मिळतो.
हे सगळं चालू ठेवण्याकरता पुढे पिढी निर्माण व्हावी लागते. अर्थातच अगदी प्रांजळ बोलायचं झालं तर मुलगा अपेक्षा असते. त्या मुलाकडून आमच्या या सगळ्या अपेक्षा असतात. कारण जरी मुलगा मुलगी आपण समानता म्हटली तरी सुद्धा मुलगी लग्नानंतर तिचं घर तिचा प्रपंच सगळं वेगळं आहे. त्यामुळे आपल्या काही परंपरा ज्या आहेत त्या आपल्या मुलाकडूनच सांभाळल्या जाणार आहेत याची कुठेतरी आपल्याला खात्री होते. पण याच्या करता स्वामी महाराजांच्या दृष्टीने ही जबाबदारी पुढच्या पिढीपेक्षा म्हणजे पुढच्या पिढीवर देण्यापेक्षा अगोदर आपण पाळली पाहिजे. पिता योजी तया, ते सगळं अगोदर आम्ही व्यवस्थित केलं पाहिजे आणि ते केल्यानंतर पुढच्या पिढीकडे तो संदेश जाणार आहे. असं असं केलं पाहिजे. माझे वडील, माझे आजोबा, माझे काका असं करतात किंवा करत होते. पण हे सगळं करत असताना त्या मुलाची नेमकी भूमिका काय असते तर त्या मुलाने मी जो पहिला मुद्दा ठेवला सुरुवात करतानाच असं बोललो की मनुष्य म्हणून जन्माला आल्यानंतर आपला मुख्य उद्देश काय असावा. या सगळ्या परंपरा तशाच टिकून राहण्याकरता आम्ही काय करायला पाहिजे किंवा मुलांकडून काय अपेक्षा असायला पाहिजे. तर त्याच्याकरता पहिलं काम स्वामी महाराजांच्या थोडस अगोदरचे श्रीकृष्ण सरस्वती म्हणून त्यांचा आणि शिष्यांचा संवाद झाला. त्या संवादामध्ये शिष्याने एक प्रश्न विचारला श्रीकृष्ण सरस्वतीला, किम साध्यम मनुजानाम, माणसाने आपल्या जीवनामध्ये काय साध्य करावं. माणसाने म्हटल्यानंतर आपल्या सगळ्यांकरता जणू हा प्रश्न आहे असं समजा. काय साध्य करावं. भरपूर पैसा मिळवावा, आपल्याला उत्तम असं घरदार, काहीतरी प्रपंच, आपली बायको, मुलं, हे सगळं झालं म्हणजे झालं का. मनुष्य जन्माची सिद्धता झाली. हे तुमच्या आमच्या दृष्टीने ठीक आहे. पण संतांच्या सत्पुरुषांच्या दृष्टीने किम साध्यम मनुजानाम असं विचारल्यानंतर श्रीकृष्ण सरस्वती उत्तर देतात, बुद्धे हे शुद्धत्व एव. इथे एव वापरले. एव म्हणजे च. आपण मराठीमध्ये असं केलंच पाहिजे असं म्हणतो ना, केलंच पाहिजे. तो जसा च आहे तसं संस्कृत मध्ये एव म्हटलं. एव म्हणजे मनुष्य जन्मामध्ये जर काही साध्य करायचं असेल, मिळवायचं असेल तर ते म्हणजे आपली बुद्धी शुद्ध करून घ्या. किती महत्वाचा विषय आहे. बुद्धीमुळे आम्हाला मनुष्य म्हणून काहीतरी या समाजामध्ये, या सृष्टीमध्ये, या विश्वामध्ये एक विशेष स्थान आहे. बुद्धी आहे म्हणून. आणि मनुष्य जन्मामध्ये आम्ही जर काही मिळवायचं असेल, बुद्धी मिळालेलीच आहे, मिळालेली नाही असं नाही. बुद्धी आहे म्हणूनच आपण माणूस आहोत. मग ती मिळालेली बुद्धी शुद्ध करून घ्यायची आहे. हेच संपूर्ण आमच्या आयुष्याचं, मनुष्य जन्माचं सार्थक ठरेल. पण ती बुद्धी शुद्ध करण्याकरता काय नेमकं करावं तर त्याच्याकरता स्वामी महाराजांनी जसं सांगितलंय, आपल्या काही रूढी असतात, काही परंपरा असतात, त्या सांभाळून भगवत भक्ती, भगवंतांचं एक अधिष्ठान आपल्या घरामध्ये, आपल्या परंपरेमध्ये निर्माण करावं. आता मगाचा विषय पुन्हा बुद्धी शुद्ध करून घ्या. पण ती बुद्धी शुद्ध करण्याकरता काय करायचं तर सगळ्यात महत्वाचा विषय काय असेल तर त्याच्याकरता गुरुही जाणे. आपल्याला सद्गुरूंची आपल्या म्हणजे बुद्धीच्या शुद्धतेकरता जो उपयोगी पडेल अशा सत्पुरुषाची संगती आणि त्या संगतीतून त्या सत्पुरुषाच्या सान्निध्यात राहून आपण आपल्या बुद्धीचा विकास करून घ्यायचा आहे. कारण बुद्धी शुद्ध करण्याकरता बाकी दुसरा कशाचाही उपयोग होणार नाही. आणि एकदा बुद्धी शुद्ध झाली की त्याच्याबरोबर अंतःकरणही शुद्ध होणार आहे. कारण अंतःकरणामध्येच बुद्धी येते. मन, बुद्धी, चित्त
अहंकार या चाराला मिळून अंतःकरण असं म्हणतात. हे वेगवेगळं नाहीये, हे चारही एकत्रच आहे आणि म्हणून त्याला अंतःकरण चतुष्टय असं म्हटलंय. एक वेळे संतांच्या सत्पुरुषांच्या दृष्टीने ते असं म्हणतायत की मनाला आपण काहीतरी करून आवर घालू शकतो, पण ही बुद्धी भगवंताला जर ओळखायचं असेल, भगवंताची जाणीव करून घ्यायची असेल. आता तुम्ही आम्ही माणूस म्हणून जन्माला आलो इथपर्यंत ठीक आहे, पण का भगवंतांनी आम्हाला माणूस म्हणून आणि विशेष करून बुद्धी म्हणून का दिली असेल, तर त्याचं कारण असं आहे, बाकीच्या प्राणी मात्रांना जी बुद्धी आहे ती बुद्धी भगवंताला ओळखण्याकरता उपयोगी ठरत नाही, पण ती बुद्धी फक्त मनुष्यानं आहे. त्या मनुष्याने त्या विचारानं भगवंतांच्या चिंतनानं बुद्धीच्या वापरानं त्या भगवंताला जाणून घ्यायचं आहे. मग बुद्धीचा वापर करायचा म्हणजे नेमकं काय करायचं, बुद्धीचं काम काय, तर बुद्धीचं काम निश्चयात्मिका बुद्धी असं म्हणतात. बुद्धीचं काम निश्चय करणं असं आहे आणि या निश्चयातूनच अनेक प्रकारची म्हणजे आपल्याला जी साधनं मिळवायची आहे, जी साध्य साधायची आहे ती साधता येतात. आता इथे थोडीशी अशी सांगड घालून पूर्वरंगात थांबूया, वेळ कमी आहे आपल्याकडे. बुद्धी, आपल्या परंपरा, आपल्याला तुम्हाला सगळ्यांनाच मिळालेला जो मनुष्य जन्म आणि या सगळ्याचा एक निश्चय, या चार गोष्टींचा थोडक्यात विचार करूया, सांगड घालण्याचा प्रयत्न करूया. अगदी बरोबर मी केलेले योग्यच आहे असं माझा दावा नाही, प्रयत्न करूया. आमच्या पूर्वजांनी आमच्या घराण्याची एक विशिष्ट परंपरा, एक कोणीतरी दैवत, कुलदेवता, सद्गुरु, दत्त देवता, जी कोणी असेल आपली देवता, ती एक अशी ठरवलेली असते आणि ती ठरवल्यानंतर त्या त्या देवतेच्या सेवेकरता एक विशिष्ट प्रकारची काहीतरी परंपरा त्यांनी रूढ केलेली असते आणि या पद्धतीने अशी अशी सेवा आमच्या घरामध्ये झाली पाहिजे. याकरता या सेवेमध्ये काय काय येतं हे सगळं ठरवण्याकरता त्यांनी जो काही अभ्यास केलेला असतो, या बुद्धीच्या योगानं त्यांनी केलेला जो अभ्यास आहे तो अभ्यास पुढच्या पिढीकडे येण्याकरता त्यांची जशी बुद्धीची एक स्थिरता आहे, म्हणजे हे असंच केलं पाहिजे, हा जो निश्चय आहे, निश्चयात्मिका बुद्धी, हा जो निश्चय आहे तो निश्चय पुढच्या पिढीने उचलायचा असतो आणि तो उचलल्यानंतर या पद्धतीने मी गेलो, या पद्धतीने मी वागलो की जसं माझ्या मागच्या पिढीचा उद्धार झालाय किंवा जे काय असेल त्यांना समाधान मिळालंय, कृतकृत्य काय त्यांना जसं झालंय तसं कृतकृत्य या जन्मामध्ये व्हायचं असेल तर आम्हाला त्या परंपरा पूर्वजांच्या काही त्या ठेवलेल्या आहेत त्या ठेवून तशाच किंवा त्यामध्ये वाढ करून आम्ही करण्याची परंपरा ती जपण्याचा प्रयत्न आमच्या या बुद्धीच्या कौशल्यानं केला पाहिजे. तर त्याकरता अगोदर सगळ्यात पहिला मुद्दा जर काय असेल तर बुद्धी शुद्ध झाल्यानंतर आमच्या मनामध्ये, आमच्या बुद्धीमध्ये विकल्प येत नाही. हे असंच का असं होत नाही. हा वेदांचा ब्राह्मण हा ग्रंथ आहे आणि त्याच्यावर केलेला अभंग आहे. त्यामुळे काय झालं, वेद म्हटल्यानंतर इथे निश्चयच आहे. आपल्या एकंदर संस्कृतीमध्ये वेद, पुराण, शास्त्र असे तीन मार्ग आहेत आपल्याकडे आणि या तीनही मार्गांचा जर विचार केला तर तीनही मार्ग जातात भगवंतांकडेच. फक्त या तिघांची सांगण्याची पद्धत वेगळी आहे. वेद म्हटल्यानंतर तिथे निश्चयच असतो. हे असंच झालं पाहिजे, असं का म्हणून प्रश्नच विचारायचा नाही, हे असंच झालं पाहिजे. म्हणजे आता बोली भाषेत सांगायचं झालं तर वेद म्हणजे ऑर्डर आहे, हे असंच, हे असं का म्हणून विचारायचं नाही, हे असंच, त्याला वेद म्हणा. शास्त्र त्यांनी दोन्ही भाग सांगितले. तुम्ही असं केलं तर असं आहे, असं केलं असं आहे. रस्त्याच्या डाव्या बाजूने चालावं हा नियम आहे.
त्यांनी सांगितलं या बाजूने तुम्ही जर वाहन घेऊन गेला तर तुम्ही व्यवस्थित सुरक्षित पोहोचा. एखादा म्हणाला नाही मी उजव्या बाजूने जाणार, जा, अपघात निश्चित आहे. म्हणजे इकडून गेल्यानंतर काय होणार आहे, इकडून गेल्यानंतर काय आहे, दोन्ही बाजू शास्त्राने सांगितलं. आणि पुराणाने तुम्हाला आम्हाला थोडस लहान मुलाला जसं शिकवतात ना, त्याला मांडीवर घ्यावं, त्याला अंजरावं गोंजरावं, काहीतरी एखादी गोष्ट सांगावी, एखादं रूपक सांगावं आणि त्यातून त्याला थोडासा तो आपल्याला जो विषय सांगायचा आहे तो पाठवावा, त्याला पुराण म्हणतात. मग इथे निश्चयात्मिका बुद्धी असं म्हणताना आणि वेदांचं उपग्रंथ असलेला हा ब्राह्मण याच्यावर केलेला हा अभंग असताना या दोन्हीची इथे आपल्याला सांगड घालता येते की बुद्धी शुद्ध झाल्यानंतर वेदांनी जसं सांगितलंय हे असंच केलं पाहिजे, तसा निश्चय आपला कुठेतरी आपल्या परंपरेवर झाला पाहिजे. आपल्या पूर्वजांनी केलेली जी जपलेली जी परंपरा आहे त्याच्यावर आमच्या बुद्धीचा निश्चय झाला पाहिजे. नाही नाही, निश्चयात्मिका बुद्धी आहे, बुद्धी त्या गोष्टीवर स्थिर झाली पाहिजे आणि तशी स्थिर ठेवून आम्ही त्या पद्धतीने वागायला लागलो की निश्चित कृतकृत्य काया स्वये सोडी. आमच्या पूर्वजांनी, आमच्या ऋषीमुनींनी, आमच्या संत महंतांनी असं असं सगळं केलंय, या पद्धतीने जर मी वागलो. इथे पिता हा शब्द थोडासा द्वयार्थी आहे. जन्म देणारा पिता आहेच, पण ज्ञाना प्रतिबंध तिसरे हो जन्म, वामदेवा केवी जन्म झाले शेवटचं चरण. एक चरण आहे तिथे ज्ञान देणारा जो कोणी आपला ज्ञानदाता गुरु असतो त्या गुरुला सुद्धा पिता असं म्हटलं. म्हणून आपल्यामध्ये उपनयन संस्कार आहे, मुंज संस्कार म्हणतात त्याला. ते मुंज झाल्यानंतर उपनयन आपल्या गुरुजींच्या जवळ जाणे आणि गुरुजींकडून शिकणे. तिसरे जन्म, 3 जन्म तुम्हाला मला घ्यावे लागतात. म्हणजे पहिला आईकडून झालेला तो जन्म, त्यानंतर दुसरा संस्काराने म्हणजे मौंजी बंधनाने झालेला दुसरा जन्म आणि तिसरा जन्म आपण एक काहीतरी विशिष्ट पद्धतीचं शिक्षण घेऊन आल्यानंतर गुरुकडून आपण बाहेर पडल्यानंतरचा जन्म. कारण सांगतो त्याला वेगळा जन्म का म्हणायचा. आमच्यामध्ये वावरत असताना ते लहान मूल काय एक विशिष्ट त्याचं नाव असेल, आपण त्याला म्हणतो काय बाळ्या म्हणतो. त्यावेळेला सगळेच त्यावेळेला त्याची ओळख बाळ्या म्हणून असते. पण ज्या वेळेला तो उपनयन झाल्यानंतर एका विशिष्ट ठिकाणी जातो, काहीतरी शिक्षण घेतो, शास्त्राचा विचार करतो, शास्त्र शिकतो, वेद शिकतो, असं काहीतरी शिकून आल्यानंतर त्याला लोक बाळ्या म्हणत नाहीत, त्याचं बाळ शास्त्रीय होतो. तिथे नाव बदलतं. अर्थ पद्धती जपत असताना आमचं महत्वाचं काय असेल तर बुद्धीचा निश्चय करून आमच्या ज्या काही परंपरा आहेत, ज्या रूढी आहेत, वेदांनी सांगितलेल्या, पुराणांनी सांगितलेल्या, शास्त्रांनी सांगितलेल्या, संत महंतांनी सांगितलेल्या, त्याच्यावर आम्ही निश्चय करावा आणि त्या पद्धतीने वागावं. तसं वागायला लागलो की आपला पिता म्हणजे आम्हाला जन्म देणार आहे आणि आम्हाला शिकवणारे आमचे गुरुही, या दोघांनाही आनंद होतो. मग त्या गोष्टींवर आम्ही जर समजा खरोखरच आमच्या शास्त्राने, पुराणाने, वेदाने सांगितलेला विषय जर आम्ही तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न केला तर काय होतं, त्या पद्धतीने जर आम्ही वागायला लागलो तर प्रत्यक्ष भगवंत सुद्धा आपल्याकडे येतो. कसा येतो चरित्र भागामध्ये बघूया. आमचे मूळ पत्रकार वासुदेवानंद सरस्वती वर्णन करतात.
वल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा तुम्हीच अवतार कार्य थांबवल्यानंतर तुम्हीच इथून
केल्यानंतर आम्ही सेवा कोणाची करायची, आम्हाला अजून तुमची सेवा करावी असं वाटतंय. त्यावेळेला नरसिंह सरस्वती म्हणाले, तुम्ही तुमची सेवा घ्यायला मीही तयार आहे, पण असं करा, तुमची सेवा घेण्याकरता मी पुन्हा येणार आहे, अवतारित होणार आहे. पण मी ज्या ठिकाणी येणार आहे त्या ठिकाणची परिस्थिती थोडी मनुष्य वस्ती व्हावी अशा पद्धतीची नाहीये. तेव्हा अगोदर तुम्हाला कोणाला तरी तिथे जाऊन तसं कार्य करावं लागेल, मनुष्य वस्ती होईल अशा पद्धतीचं कार्य तिथे केलं पाहिजे. आम्ही तयार आहोत. म्हणून या योगिनींपैकी यक्षिणी नावाची योगिनी, तिला नृसिंह सरस्वतीने आज्ञा केली आणि ती या माणगावामध्ये पहिल्यांदा आली. या माणगावामध्ये पहिल्यांदा भूत पिशाच यांचंच राज्य होतं, मनुष्य वस्ती फारशी नव्हती. इथे आल्यानंतर यक्षिणीने सगळ्या गोष्टींचं अवलोकन केलं आणि ती विचार करते की इथे जर मनुष्य स्थापित करायचे असतील तर त्याच्याकरता या सगळ्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे. मग यांचा बंदोबस्त कसा करता येईल? मग यांना सगळ्यांना सांभाळणारी किंवा आपल्या ताब्यात ठेवणारी अशी देवता, त्या देवतेचं आवाहन केलं. ते म्हणजे सतत अशा ठिकाणी राहतात, बाकीच्या गोष्टींपासून अलिप्त वैराग्य अशी असलेली देवता म्हणजे भगवान शंकर. त्यांचं वसतिस्थान म्हणजे श्मशानेश्वा क्रीडा स्मरहर पिशाचा सहचरा चिताभस्माले पस्रग पिंजकरोटी परिकरा अमंगल्यं शीलं तव भवतु नामैव पथिनं तथापि स्मरतॄणां वरद परमं मंगलमसि पार्वतीपते हर हर महादेव. जे सतत अशा ठिकाणी राहतात, वावरतात, त्यांनाच इथे बोलावलं पाहिजे. म्हणून भगवान शंकरांचं आवाहन केलं आणि यक्षिणी माता बोलावते म्हटल्यानंतर भगवान शंकर सुद्धा आले. हो, भगवान शंकरांना बघितलं आणि या सगळ्या पिशाचांची भूतांची अवस्था, सगळेजणच यांच्याकडे धावायला लागले. हो, आमचे स्वामी आले. गले भुजंग भस्म अंग, गले भुजंग भस्म अंग, गले भुजंग भस्म अंग, जटाशीष धारी, जटाशीष धारी, गले भुजंग भस्म अंग, गले भुजंग, गले भुजंग, गले भुजंग भस्म अंग. त्या भगवान शंकरांना बघितलं आणि या सगळ्यांना त्यांचा आधार घ्यावा वाटला. सगळे तिथे आले आणि भगवान शंकरांना विचारलं. यक्षिणी मातेने अगोदर सांगून ठेवलं होतं इथे प्रत्यक्ष भगवान दत्त यायचे आहे. ही गोष्ट त्या भूतपिशाचांना कळली. त्यांनाही आता दत्त म्हटल्यानंतर थोडीशी भीतीच वाटली. सगळ्यांनी भगवान शंकरांचा आश्रय घेतला, थांबले आणि हळूहळू हळूहळू इथे मनुष्य वस्ती व्हायला लागली. आता मनुष्य वस्ती होते म्हटल्यानंतर आपला पूर्वरंगातला थोडासा विषय, तिथल्या काही परंपरा, काही धार्मिक कृत्य त्या गावोगावी व्हायला लागली आणि त्यामुळे ती धार्मिक कृत्य करण्याकरता हरिभट्ट टेंबे नावाचे सावंतवाडीचे कोण या गावामध्ये येत आहे. जी काही कामं असतील, कर्मकांड असेल ते करावं. केल्यानंतर दुपारच्या भोजनाची व्यवस्था म्हणून कोणकरांच्या घरी जायचे, त्यांच्याकडे भोजन व्हायचं, काही वेळेला तिथे वस्तीही व्हायची. असं करता करता एक दिवस कोणकरांनीच यांच्याकडे प्रस्ताव ठेवला की तुम्ही रोज जा ये करायचं, मला तुमचं पौरोहित्याचं कामही इथेच आहे, एवढं लांब जा या हा सगळा उपद्रव करण्यापेक्षा तुम्ही माणगावातच राहा. थोडासा विचार आवडला, पटला, म्हणून माणगावात राहायला आहे. हे हरिभट्ट टेंबे यांना एक गणेश नावाचा मुलगा आहे.
आपल्या मुलासहित येऊन राहिले. अर्थात ज्यांनी प्रस्ताव मांडला त्या कोणकरांनीच आपल्याकडे पहिल्यांदा व्यवस्था केली राहण्याची. हळूहळू मग या यक्षिणी मातेच्या मंदिराच्या मागे म्हणजे हीच जागा, या ठिकाणी घर बांधलं आणि तशा घरामध्ये राहत आहेत. या कोणकरांना एक मुलगी होती. ती मुलगी या गणेश टेंबे यांच्याशी विवाह झाला आणि तिचं नाव रमाबाई असं ठेवलं. अगोदर दोघांचाही व्याही दोघांचाही विचार असा चालू आहे. हे गणेश जे होते, गणेश शास्त्री जे होते, वेदविद्या शिकलेले होते, धार्मिक कृत्य करण्यामध्ये सुद्धा चांगला अखंडा होता. पण परिस्थिती शारीरिक आणि मानसिक थोडीशी अनुकूलता नव्हती. तरी पण दोघांनाही एकमेकाचा आधार वाटला, संबंध जोडावे वाटले म्हणून संबंध जोडले. आणि एक दिवस या गणेश शास्त्रींनी आपल्या वडिलांकडे असं म्हटलंय की बाबा, रोज आपण पहाटे उठता, हे सगळं देवपूजा वगैरे करायची, सगळ्या आपल्या काही मुलाच्या परंपरा आहेत त्या सगळ्या सांभाळायच्या, आणि ते झाल्यानंतर पौरोहित्या करता गावात जायचं, पुन्हा यायचं. मी आता असं करा, तुमचं वय पण झालंय, तुम्ही कामा करता बाहेर जाता, ठीक आहे, लोकांचाही विश्वास आहे, पण घरचं जे काही आहे ते हळूहळू मी सांभाळतो, मला माहिती द्या, मला शिकवा. त्या पद्धतीने यांनी पूजा अर्चा करायला रोज सुरुवात केली. रोज पहाटे उठावं, ब्रह्ममुहूर्तावर स्नान संध्याकाळी करून भगवंतांच्या पूजेला बसायचं. बरं, आता बाकी काही व्याप नसल्यामुळे ती पूजा करता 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 त्या पूजेमध्ये एवढे तल्लीन होऊन जायचे की त्या भगवंताला सजवायचा, नटवायचा, त्याला नैवेद्य द्यायचा, हे सगळं करत असताना किती वेळ गेला, आपलं काही बाकीच्या काही कामांकरता इकडे काही लक्षच नाही. इतकी गोड पूजा करावी की भगवंतांना सुद्धा असं दुसऱ्या दिवशी वाट बघायचं, कधी येतोय गणेश आणि कधी माझी पूजा करतोय, असंच वाटावं भगवंताला. अशा पद्धतीने मग पूजा झाल्यानंतर रोज गुरुचरित्र वाचनाची परंपरा होती. गुरुचरित्र घ्यावं, कधी एखादा अध्याय, कधी सप्ताह पद्धतीने, कधी 3 दिवसाच्या पद्धतीने, अशा पद्धतीने गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात झाली. आणि एक दिवस भगवान दत्तप्रभूंनीच दृष्टांत दिल्याप्रमाणे गाणगापूरला आले आणि गाणगापूरला येऊन पारायणाला सुरुवात झाली. 1 झालं, 2 झाली, किती पारायण झाली याचा फारसा उल्लेख नाहीये. पण गणेश शास्त्रींनी म्हणे 108 वेळा गुरुचरित्र लिहिलंय. म्हणजे साधारण पारायण किती झाली असते अंदाज करा. म्हणजे त्या काळामध्ये जर कोणाला पोथी हवी असेल तर असं म्हणायचे की तू गुरुचरित्राची पोथी पाहिजे ना, गणेश शास्त्रीकडे जा, त्यांच्याकडे मिळेल. मग लिहिलेली पोथी त्याला द्यावी, दुसरी लिहायला घ्यावी. असं सातत्यानं गुरुचरित्राची पारायण भगवान दत्त सेवेला सुरुवात झाली. आणि हे गाणगापूरला आले, भगवान दत्तप्रभूंची सेवा करतायत आणि त्यांची पत्नी भगवान आपल्या कुलदेवतेची, भगवान दत्तप्रभूंची सेवा चालूच आहे. पण इथेच असलेला एक पिंपळ, त्या पिंपळाला प्रदक्षिणा घालावी, तुळशी वृंदावनाला प्रदक्षिणा करावी, तिला हळद कुंकू व्हावं आणि तिला प्रार्थना करावी. तू माझ्या बहिणीसारखी आहेस, जर काही माझ्या बरोबर माझी पाठराखी म्हणूनच आलेस. मी तुला प्रार्थना एवढीच करते की माझे पती बाहेरगावी आहे, तिथे नाहीये, पण जिथे कुठे असतील तिथे त्यांच्या उपासनेत खंड पडावा, ते लगेच घरी यावेत अशी नाही मी मागणी करणार तुझ्याकडे. पण जिथे असतील त्या ठिकाणी त्यांना उत्तम आरोग्य, उत्तम आयुष्य मिळावं, ते समाधानी असावे. जिथे कुठे असतील तिथे खुशाल असावे. माझं बाहेर, माझं सौभाग्य सुरक्षित ठेव, अशी त्या पिंपळाला प्रदक्षिणा करून, त्या तुळशीला प्रदक्षिणा करून रोज प्रार्थना करते. आणि आपल्या कुलदेवतेच्या भगवान दत्तप्रभूंच्या समोर बसावं आणि तेव्हा तरी डोळ्यात पाणी यावं. आमचा प्रपंच लग्न झालं इथपर्यंत ठीक आहे,
प्रपंच वेळेवर एखादं फुल यावं अशी भगवान दत्तप्रभूंना प्रार्थना चालली. इकडे हिची चाललेली उपासना आणि तिकडे त्यांची चाललेली पारायण, यातून भगवान दत्तप्रभूंनी पुन्हा दृष्टांत दिला आणि प्रपंचामध्ये येण्याकरता सांगितलं. म्हणून आपल्या देवतेची आज्ञा म्हणून पुन्हा गणेश शास्त्री आले. प्रपंचाला सुरुवात झाली आणि ही दोघं जण आनंदामध्ये असताना, सुखामध्ये असताना रमाबाईला दिवस गेला. दिवस गेलेले असताना आपल्या पतीचं जे कर्तव्य असतं, आपल्या पत्नीला डोहाळे विचारण्याचं, डोहाळे विचारण्याचं, त्या पद्धतीने गणेश शास्त्री आपल्या पत्नीला डोहाळे विचारतात. डोहाळे विचारल्यानंतर वास्तविक दोघे जण उपासनेने एक विशिष्ट उपासनेची बैठक, भक्ती मार्गातला एक विशिष्ट तयारी झालेली आणि अशांच्या पोटी गर्भ राहिलाय. आणि असं असताना पती आपल्या पत्नीला विचारत आहे, काय सांगितलं असेल, काय डोहाळे असतील, साधारण कल्पना करा. 2 ओळी म्हणतो आणि पुढे जातो. काय पुससी मला नित्य मुक्ता, काय पुससी मला नित्य मुक्ता, काय पुससी मला नित्य मुक्ता. नित्य मी शुद्ध मी, नित्य मी शुद्ध मी, चराचरी प्राप्त मी, शुद्ध मी चराचरी प्राप्त मी. काय मला पुससी नित्य रे, काय मला पुससी नित्य रे, काय पुससी मला नित्य मुक्ता, काय पुससी मला, काय पुससी मला, काय पुससी मला नित्य मुक्ता. रमाबाई सांगताय, डोहाळे विचारल्यानंतर मंचकावरच उठून बसल्या आणि असं विचारतात, काय विचारता डोहाळे, काय लागले असतील असं वाटतं. मी नित्य आहे, मुक्त आहे, शुद्ध आहे, या चराचरामध्ये भरून उरलेला आहे. असं असताना मला काय असणार आहे डोहाळे, मला मिळवण्यासारखं, काहीतरी प्राप्त करून घेण्यासारखं काय आहे, सगळीकडेच मी आहे. असं सांगितल्यानंतर वास्तविक सुरुवातीला गणेश शास्त्रीला भीती वाटली आणि त्या भीतीग्रस्त अवस्थेमध्ये आपल्या देवघरामध्ये येऊन बसले. पुन्हा भगवान दत्तप्रभूंच्या समोर हात जोडले आणि भगवंतांना म्हटलं, नेमका काय प्रकार आहे. तुम्हाला जे मुलं दिले ना, ते आता जे जन्माला येणारे बाळ त्याच्यावर अर्पण करण्याकरता दिलेली आहे. त्यामुळे ते बाळ लवकर जन्माला यावं असं वाटत असेल तर आपण जर कोणी बोलू नका. तुम्ही जेवढे शांत राहणार तेवढे ते लवकर जन्माला येणार. भगवान दत्तप्रभूंनी पुन्हा दृष्टांत दिला, काळजी करू नको. तू केलेली उपासना, तुझ्या पत्नीने केलेली उपासना, या दोघांच्याही उपासनेतून प्रत्यक्ष मीच तुमच्या पोटी जन्माला येणार आहे असं सांगितल्यानंतर मग समजूत पडली, या चराचरामध्ये पूर्ण भरून उरलेला असा दुसरा कोण आहे. संपूर्ण सृष्टीचा नियमन करता, सृष्टी निर्माण करता आणि संहार करता ब्रह्मा विष्णू महेश या तीनही देवता एकत्रितपणे कार्य करण्याकरता म्हणून भगवान दत्त अवतार झाला. तो दत्तच प्रत्यक्ष आमच्या पोटी जन्माला येणार आहे, आमच्या वंशामध्ये जन्माला येणार आहे. काय आनंद झाला. आणि तो आनंदामध्येच असताना, असाच आनंद अखंड टिकत राहताना, आनंद संवत्सराशी शके 1876 श्रावण मासी कृष्ण पक्षासी अवतरला श्री गुरुदेव. अमर कुसुम घन वर्षती. कृपया कोणीही हातातली फुलं उधळू नका. सगळ्यांनी आपण त्या हातात
पदसेवा तुमच्या ठिकाणी प्रत्यक्ष बाल येईल, भगवान दत्त येतील त्यावेळेला तिथे अर्पण करा. कारण तुम्ही उधळलेली फुलं कदाचित पायाखाली येण्याची शक्यता आहे. तेव्हा ती दत्ताला पाहायची आहे, ज्या बाळाला पाहायची आहे त्याच्याकरता तुम्ही तुमच्याकडे आल्यानंतर कोणी उधळू नका. अमर कुसुम घन वर्षती, उत्तम असा वर्षा ऋतू, त्यामध्ये श्रावण मास आणि श्रावण मासामध्ये कृष्ण पक्ष. आता पुढे प्रत्यक्ष वासुदेव जन्माला यायचे आहे, प्रत्यक्ष कृष्ण जन्माला यायचे आहे, अवतरित व्हायचे आहे. पण त्या अगोदर म्हणजे अर्थात दोघांच्याही जन्मकाल जन्माचं युग हे वेगवेगळं आहे. पण आम्ही त्या परंपरा जपतो ना म्हणून पुढे आपण कृष्ण जन्मोत्सवाचा उत्सव करतो. म्हणून त्याच्या अगोदर पुढे प्रत्यक्ष परमात्म्याचा उत्सव होणार आहे. पण त्याच्या अगोदर भगवंतानीच आपल्या भक्ताला आपल्या भक्तीचा प्रसार करण्याकरता म्हणून पाठवलं. म्हणून श्रावण मध्य पंचमीला सूर्योदयापासून 26 घटकांनी या गणेश शास्त्री टिंबे त्यांच्या कुळामध्ये रमाबाईच्या पोटी मुलगा जन्माला आलाय. अमरा कुसुमा घन वर्षती तननन करीती समस्त गंधर्व, सर्वत्राना झाले आनंदाचे असे महापर्व. राम राम हरे हरे राम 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 सीतापते राम अवधूत चिंतन श्री गुरुदेव परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद स्वामी महाराज की जय. श्रावण मध्य पंचमीच्या दिवशी अनंत संवत्सरामध्ये 1876 या दिवशी प्रत्यक्ष भगवंतानी नृसिंह सरस्वतीने जसं वचन दिलं होतं योगिनीना, ते वचन परिपूर्ण करण्याकरता म्हणून या गणेश शास्त्री आणि रमाबाई यांच्या दोघांच्याही उपासनेचं एक विशिष्ट परंपरेचं दत्त उपासनेचं फळ म्हणून प्रत्यक्ष दत्तच त्यांच्या पोटी जन्माला आले. मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण आपली परंपरा, आपल्या कुळाचा इतिहास जर आपण दृढ आणि तसाच अबाधित ठेवला आणि पुढे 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 त्या पद्धतीने आपण चालत राहिलो तर आपण केलेल्या, आपल्या पूर्वजांनी केलेल्या उपासनेचं थोडंसं कर्ज आपल्या कुलदेवतेवर असतं. आणि त्या कर्जातून उतराई होण्याकरता प्रत्यक्ष भगवंत आपल्या घरी अवतरित होतो. त्याकरता म्हणून त्या सगळ्या परंपरा जपल्या पाहिजेत. तिथे त्या दत्त सेवेचं फळ म्हणून तिथे प्रत्यक्ष दत्त अवतरित झाले. ही बातमी संपूर्ण गावामध्ये पसरली. सगळ्या गावातल्या मंडळींनी तिथे गर्दी केली. सगळे जण आले. त्या नूतन बालकाला सगळ्यांचीच गडबडावं, त्याला मांडीवर घ्यावं, त्याला स्वच्छ स्नान घालावं. त्याकरता म्हणून सुवासिनी स्त्रिया पुढे आल्या आणि या सुवासिनी स्त्रियांनी त्या बाळाला मांडीवर प्रत्यक्ष भगवान दत्तप्रभूंना मांडीवर घेतलंय आणि स्नान घालताय. जगत्पित्याची माता होऊनी स्नाना घालिते. जगत्पित्याची माता होऊनी स्नाना घालिते. त्रिभुवनपतीच्या स्त्रिया पाहुनी धन्य म्हणती सतिरे. त्रिभुवनपतीच्या स्त्रिया पाहुनी धन्य म्हणती सतिरे. गंगा गोदा यमुना देवी
आहे, शुद्ध आहे, ज्याच्या पायाचं तीर्थ घेतल्यानंतर आम्ही अंतर्बाह्य शुद्ध होतो. तो तीर्थच कशाला, नुसतं नाव घेतल्यानंतर स्मरेत पुंडरीकाक्ष, फक्त भगवंतांचं नाम घेतल्यानंतर आम्ही अंतर्बाह्य शुद्ध होतो. अशा भगवंताला स्नान घालण्याकरता पवित्र नद्या, पवित्र स्त्रिया आल्या. भगवंताला स्नान घाल
पूर्ण विश्वामध्ये ठेवलेला जो परमात्मा आहे, भगवंत आहे, त्या भगवंताला फक्त अंतर्प्रेमापोटी एक पाण्यामध्ये करतो. हे सगळं कशामुळे शक्य असेल तर वेदांनी, पुराणांनी, शास्त्रांनी सांगितलेल्या परंपरा आम्ही जर सांभाळल्या, त्याच्या पद्धतीने पुढे आपण जर वागायला लागलो तर प्रत्यक्ष परमात्मा आपल्या घरी येतो. तो यावा असं वाटत असेल तर त्यांच्याकरता आमचे स्वामी महाराज वर्णन करतात. महिन्यापूर्वी घडलेली सेवा भगवान स्वामी महाराज यांच्या घरी आपण करूया. सगळ्यांकरता एक मागणं मागतो. धर्मे प्रीतिं संमतिं देव भक्तिं सत्संगातिं देव मुक्तिं नमोति आसक्तिं प्राप्यात् नमोते भोगात् कष्टात् उदास्मात् नमस्ते. पुण्यकर्म वाया पिता
Thank you.